कारण की हरे कृष्ण, कुठलाही नेट इश्यू आला तर तुम्हाला समजेलच, पण तरी त्यातनं आज भगवंतांची कृपा नेट व्यवस्थित आहे. तर आपण निश्चितच आपला अध्याय पुढे सुरू ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे जेव्हा ही सगळ्या शंखांचा निनाद झालेला आहे आणि शंखांचा निनाद झाल्यानंतर युद्धाची सुरुवात झालेली आहे, तर आपण 19व्या श्लोकापर्यंत आलो होतो. तर मला वाटतं तो श्लोक सुद्धा आपण घेत होतो, पण त्यावेळेला खूप इंटरनेटचा इश्यू असल्यामुळे आपण थोडासा मी 19च्याच पुढे जाणार आहे. सघोषोधार्तराष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हरे कृष्ण. कोणाला आवडेल वाचायला? ज्यांना इच्छा आहे त्यांनी हँड रेज करावा, मी त्यांना संधी देते. येस सायली माताजी, वाचायचं विश्वजित हो प्रभूजी हो वाचा. हो. कोणी वाचावं? आधी विश्वजित प्रभूजी, तात्पर्य ना? सायली माताजी वाचा, मग विश्वजित प्रभूजी तुम्ही पुढचा वाचा. ठीक आहे? तात्पर्य ना? हो हो हो. नाही, आपण आधी हे पण घेऊया, अर्थ आणि तात्पर्य असे दोन्ही. हं. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांनी हृदय विदीर्ण झाली. तात्पर्य: दुर्योधनाच्या पक्षातील भीष्म आणि इतरांनी जेव्हा शंखनाद केला तेव्हा पांडवांची हृदये मुळीच विदीर्ण झाली नाहीत. अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख आढळत नाही. परंतु या विशिष्ट श्लोकामध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्र पुत्रांचे हृदय विदीर्ण झाली असे सांगितले आहे. याचे कारण म्हणजे पांडव आणि त्यांचा भगवान श्रीकृष्णावरील दृढ विश्वास होय. जो भगवंतांचा आश्रय घेतो तो महाभयानक आपत्तीमध्येही भयभीत होत नाही. हरे कृष्ण माताजी, हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. हो. जसं की म्हणूनच हा शंख निनाद वाढतच गेला, कारण जसं पांडवांनी आपल्या शंखांचा निनाद केला तसा सगळ्या युद्ध पक्षातील म्हणजे दोन्ही पक्षातील राजांनी या शंखांचा निनाद केलेला आहे. आणि भीष्म आणि इतरांनी जेव्हा शंखनाद केला तेव्हा पांडवांची हृदय मुळीच विदीर्ण झाली नाहीत, कारण अशा प्रकारच्या घटनांचा कुठेच उल्लेख आढळत नाही. पण विशिष्ट श्लोकांमध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्र पुत्रांची मात्र हृदय विदीर्ण झाली. बघा किती, कारण की कसं आहे की मनामध्ये कपट आहे ना. आपण म्हणतो ना की कर नाही त्याला डर कशाची, पण ज्याच्या मनातच कुठेतरी भीती आहे, मनातच कुठेतरी कपट आहे, मनातच कुठेतरी दुष्टपणा आहे, मग ते कठीण होऊन बसतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे जेव्हा पांडवांकडून शंखनिनाद केला गेला, किंवा रादर कौरवांकडून जेव्हा भीष्म पितामहांनी शंखनिनाद केला, त्यानंतर इतरही राजांनी शंखनिनाद केलेला आहे, तेव्हा पांडवांना त्याचं काहीच वाटलं नाही, कारण पांडवांची तयारी झालेली होती. पांडवांनी ती तयारी, जितकी राज्य आहे आपलं जितकं आहे, परंतु भगवंत आहेत, आपल्याबरोबर भगवंत आहेत, ही अतिशय महत्वाची भावना त्यांच्यामध्ये होती. आणि म्हणूनच ती अतिशय दृढ भावना त्या सगळ्यांच्या मनामध्ये होती. म्हणूनच आतापर्यंतही अनेक संकटांचा सामना करत आलेले होते, आणि याही पुढे अनेक अशाच गोष्टींचा सामना ते करतायत, पण भगवंत बरोबर आहेत, ही अतिशय दृढ असा विश्वास मनामध्ये आहे. आणि म्हणून मग त्या पांडवांच्या शंखध्वनींमुळे मात्र धृतराष्ट्र पुत्रांची हृदय मात्र विदीर्ण झाली. कुठेतरी मनामध्ये भीती आहे हो, कारण अधर्म आहे ना सगळं. धर्माच्या बाजूने काहीच करत नाही, सगळं बिघडंकृत करायचंय, सगळं बळकवायचंय. आपण करतोय ते चूक आहे, पण कळून वळत नाहीये ते, कारण की ती गोष्ट करायचीच आहे. आणि म्हणून दुर्योधनाला जे पाठिंबा देतात, मग इथे आपण म्हणू की भीष्म पितामह आणि द्रोणाचार्यांसारख्यांनी सुद्धा पाठिंबा दिला, कारण कुठेतरी इथे सांगायचं, जसं मी आधी उल्लेख केला होता, कारण भीष्म पितामह हे महाभागवतांपैकी एक आहे. म्हणून इथे सांगण्याचा उद्देश हा की ही पुन्हा भगवंतांची योजना आहे, कारण भीष्मांना त्या बाजूनी ठेवणं. आणि मग द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी सुद्धा त्यांनी एक अवाक्षरही त्या सभेमध्ये बोलू नये, कारण की कुठेतरी मग ती गोष्ट दुर्योधनाने अशा प्रकारे घेतली की मग आपला विजय निश्चित आहे. कारण जिथे भीष्मांनी आणि द्रोणाचार्यांनी त्या सभेमध्ये काही बोलले नाहीयेत, तिथे आपल्या युद्धाला नक्की ते पाठिंबा करतायत.
पण त्याच्या मागचं कारण हे अतिशय वेगळं आहे आणि ते म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांची योजना आहे की जो अधर्माच्या बाजूनी आहे त्याचा नाश निश्चित आहे. तो निश्चितच नाश पावणार आहे हे भगवंतानं दाखवायचं इथे. मग भले ते भीष्म पितामह महाभागवतांपैकी एक आहेत, परंतु निश्चितच त्यांचाही शेवट असा झालाय. म्हणजे शरशय्येवरती आहेत आणि शरशय्येवर भगवंतांची प्रार्थना करतायत. कारण माहिती आहे हो सगळं. ज्या भीष्म पितामहानी, मग हा कुठेतरी भक्त आणि भगवंतांचा संवाद अतिशय सुंदर संवाद आहे. कारण भीष्मांची स्तुती जी भागवतामध्ये दिलेली आहे तिथे आपल्याला हे सगळ्यांचा उल्लेख खूप छान येतो की ज्या पार्थसारथी म्हणून भगवंतांचं जे रूप भीष्म पितामहांनी बघितलेलं आहे ती इच्छा पितामहांनी व्यक्त केलेली होती आणि ती भगवंतांनी त्यांची मान्य केलेली आहे. आणि म्हणूनच मग जेव्हा चक्र घेऊन हातामध्ये धावून जातात भीष्मांवरती, ते रथांग पाणी असं रूप आहे आणि ते सुद्धा बघण्याचा भक्ताचा कुठेतरी इच्छा हट्ट हे भगवंतांनी पुरवलेलं आहे. म्हणून इथे भीष्म आणि भगवंतांतलं नातं हे अतिशय वेगळं आहे. त्यामुळे इथे कुठेच शंका नको त्या नात्याबद्दल. आणि म्हणून मग या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्र पुत्र मात्र घाबरलेले आहे. कारण पांडवांचा भगवंतांवरला विश्वास हा अतिशय दृढ आहे हो. आणि म्हणूनच की इतका दृढ आहे की काहीही झालं तरी कुठलीही गोष्ट भयानक आपत्तीमध्येही ते भयभीत होणार नाहीयेत. आपण बघितलं की अगदी छोट्यातली छोटी सेवा जरी भगवंतांची केली तरीही त्रायते महतो भयात, की अतिशय मोठ्यातल्या मोठ्या संकटातून आपण वाचवू शकतो. मग ती छोटी सेवा ज्या खारुताईनी प्रभू रामचंद्रांसाठी सेतूमध्ये एक वीट उचलली आणि एक दगड उचलून ठेवला, तरी ती सेवा मान्य केलेली आहे भगवंतांनी. आणि भगवंतांनी त्या खारुताईला अतिशय तिची सेवा, कारण हनुमंतांनी चिडवलेलं आहे तिला, अरे तू काय एवढूसा हे करून. मग तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणतात, अरे तीही तितकीच तल्लीनतेने आणि तितकीच भक्तीने ही सेवा करते आहे. तशीच उंदराची सुद्धा गोष्ट आहे पुढे दुसऱ्या अध्यायात मी नक्की सांगेन तुम्हाला, की जेव्हा आपण याची कारणं जाणणार आहोत, की म्हणजे अर्जुनाच्या विदीर्ण झालेल्या कारणांना जेव्हा भगवंत उत्तर देत आहेत तेव्हा हे नक्की पुन्हा सांगेन मी त्या श्लोकामध्ये. तर इथे सांगण्याचा उद्देश हा आहे की पांडव भयभीत झालेले नाहीयेत. कारण जो भगवंतांचा आश्रय घेतो त्याला भिण्याचं कारणच नाही. कारण भगवंत प्रत्यक्ष म्हणून जेव्हा निवडण्याची वेळ आली होती तेव्हा पहिल्यांदा अर्जुनाला सांगितलं तेव्हा भगवंतांची निवड केलेली आहे. धृतराष्ट्र दुर्योधन हसलेला आहे, अरे काय यांनी सेना घ्यायची तर भगवंतांना घेतलंय, ते भगवंत काय करणार आहेत. कारण माहितीच नाही ना, तितकी पात्रताच नाही, तितकी बुद्धीच नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि म्हणून मग या प्रकारे भगवंत इथे पांडवांचं वर्णन केलेलं आहे. पांडव सांगतायत की भयभीत होत नाहीयेत कारण भगवंत त्यांच्या बरोबर आहे. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः ऋषिकेशं तदा वाक्यम् इदमाह महीपते. हरे कृष्णा. येस विश्वजित प्रभूजी, तुम्ही वाचू शकता. हो वाचतो माताजी. हरे कृष्ण सर्वांना. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूह रचनेतील धृतराष्ट्र पुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा. युद्धाला आरंभ होण्यास थोडाच कालावधी होता. वरील कथनावरून समजून येते की युद्धभूमीवर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांद्वारे मार्गदर्शित पांडव सेनेची अनपेक्षित व्यूह रचना पाहून धृतराष्ट्रपुत्र किंचित निराश झाले होते. अर्जुनाच्या ध्वजावरील हनुमानाचे चिन्ह हे विजयाचे आणखी एक लक्षण आहे. कारण राम रावण युद्धामध्ये हनुमानाने श्रीरामचंद्रांना सहाय्य केले होते. आता राम आणि हनुमान दोघेही अर्जुनाला सहाय्य करण्यासाठी त्याच्या रथावर आरूढ होते. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच स्वतः श्रीराम आहेत आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीराम आहेत त्या ठिकाणी त्यांचा नित्य सेवक हनुमान आणि त्यांची नित्य सहचारिणी भाग्यलक्ष्मी श्रीमती सीतादेवी उपस्थित असते. म्हणून कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारणच नव्हते. आणि सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे इंद्रियांचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण त्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. याप्रमाणे अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शन प्राप्त होते आणि भगवंतांनी निर्माण केलेल्या अशा आशादायक परिस्थितीमुळे युद्धामध्ये त्याचा विजय निश्चित होता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय.
जे तर अशी ही कारणं, ही विजयाची कारणं इथे नोंदवलेली आहेत. आता आपण जी 9 कारणं विजयाची जाणून घेणार आहोत त्यातले 3-4 कारणांचा इथे उल्लेख आलेला आहे. मग युद्धाच्या आरंभाला थोडा कालावधी होता, पण वरील कथनावरून काय लक्षात येत आहे तर श्रीकृष्णांद्वारे मार्गदर्शित पांडव सेनेची अनपेक्षित व्यूहरचना पाहून धृतराष्ट्र पुत्र मात्र किंचित निराश झाले. कारण इतकी सुंदर व्यूहरचना धृष्टद्युम्नाने जेव्हा केली होती तेव्हा स्वतः दुर्योधन मात्र अवाक झाला. आणि म्हणूनच इतकी व्यूहरचना, कारण सेना कमी असूनही अशी रचना करणं म्हणजे निश्चितच कुठेतरी त्यांना धक्कादायक होतं. आणि म्हणूनच त्यांची सगळ्यांची हृदय विदीर्ण तर झाली होती आणि मनं निराश झाली होती की मग आपला आता पराजय निश्चित आहे कुठेतरी. आणि मग या पराजयाची कारण तसंच कौरवांच्या पराजयाची आणि पांडवांच्या विजयाची कारणं दाखवताना इथे आपल्याला 2 ते 3 कारणं आता सांगितलेली आहेत की ज्या हनुमंताचं ज्या कपिध्वजावर, पण जो कपिध्वज म्हणजे त्या रथावर जो ध्वज लावलेला आहे त्या ध्वजावर कपी कपी असं म्हणजे हनुमंताचं चिन्ह आहे. आणि असे हे हनुमंत आता अर्जुनाच्या बरोबर आहे. कारण ज्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचा सेवक म्हणून हनुमानाने दास्यत्व केलेलं आहे आणि भगवंतांची सेवा केलेली आहे, असा हा हनुमान आता सुद्धा या द्वापार युगामध्ये भगवंतांबरोबरच अर्जुनाबरोबर तिथे रथावर आरूढ आहे. आणि त्या चिन्हामध्ये भगवंत प्रत्यक्ष हनुमंत उपस्थित आहे. आणि जे ऋषिकेश आहे, जे सर्व इंद्रियांचे स्वामी आहेत, ते प्रत्यक्ष ऋषिकेश म्हणजे इथे प्रभू रामचंद्र म्हणजेच श्रीकृष्ण, द्वापार युगातील श्रीकृष्ण हे त्या रथावर आरूढ आहे. जे या रथाचं सारथ्य करता आहेत हे प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंतांची तिथे उपस्थिती असणं हीच ते युद्धाचं अतिशय महत्वाचं, हेच या युद्धाच्या विजयाचं अतिशय महत्वाचं कारण आहे. आणि म्हणूनच धर्माचाच विजय होणार आहे याची इथे अगदी पुरेपूर आपल्याला पुरेपूर खात्री मिळते. आणि मग तिसरं म्हणजे भाग्यलक्ष्मी, की जी सीतादेवी, की श्री रामचंद्रांच्या त्रेतायुगामध्ये जी भगवंतांची पत्नी, तीच भाग्यलक्ष्मी भगवंतांची अर्धांगिनी ही या रथावरती आहे. आणि म्हणूनच जिचं जिथे तिचं तिचं अस्तित्व आहे तिथे निश्चितच भगवंत आहेत, तिथे भगवंतांची अर्धांगिनी ही निश्चित आहे, भाग्यलक्ष्मी आहे. आणि हे एक महत्वाचं कारण आहे, विजयाचं कारण आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शन प्राप्त होते. कारण जे प्रत्यक्ष इंद्रियांचे स्वामी आहेत, जे ऋषिकेश आहेत, ते इंद्रियांचे स्वामी आहेत. आणि जे अर्जुनाच्याही इंद्रियांना नियंत्रण करू शकतात असे हे भगवंत आहेत. आणि अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शन प्राप्त होते. आणि भगवंतांनी निर्माण केलेल्या अशा आशादायक परिस्थितीमध्ये विजयी होण्याची ही निश्चितच खात्री होती. तर अशी एक एक कारणं आपण जाणणार आहोत. 9 कारणांपैकी 3 कारणं इथे बघितली आहेत आपण. शंखांचा निनाद बघितलेला आहे. आणि मग अर्जुन आता भगवंतांना विनंती करतोय बघा, की जसं आधीच्या श्लोकांपर्यंत आपण बघितलं की युद्धाची तयारी सुरू झालेली आहे, युद्धाचा शंखनिनाद आणि युद्ध कशा प्रकारे युद्ध होणार आहे, की कशा प्रकारे रचना आहे, व्यूहरचना आणि त्याबद्दल दुर्योधनाचं मत, या सगळ्यांना आपण जाणलेलं आहे. आणि आता अर्जुन भगवंतांना विनंती करतो. से अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयमेच्युत यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैवर्यासह योद्धव्यम् अस्मिन् मरणं समुद्यमे अस्मिन् रणमसमुद्यमे. हरे कृष्ण. क्षमस्व. तर कोणाला वाचायची इच्छा आहे? मी वाचू माताजी? वाचा वाचा, निश्चित माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल. म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि त्यांच्याबरोबर मला या भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करावायचा आहे, त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. येस. तात्पर्य, श्रीकृष्ण जरी पुरुषोत्तम श्री भगवान असले तरी त्यांच्या अहैतुकी कृपेमुळे ते आपल्या मित्राची सेवा करीत होते. ते आपल्या भक्तावरील प्रेमात कधीही चुकत नाहीत, म्हणून त्यांना या ठिकाणी अच्युत असे संबोधण्यात आले आहे. सारथी या नात्याने त्यांना अर्जुनाच्या आदेशांचे पालन करावे लागत असे आणि हे करण्यात त्यांनी कधीच संकोच केला नाही.
यासाठीच त्यांनी अच्युत म्हणून संबोधण्यात आले आहे. जरी त्यांनी आपल्या भक्ताचे सारथ्य स्वीकारले होते तरी त्यांच्या परमस्थानाला कोणीच आव्हान देऊ शकत नाही. सर्व परिस्थितीत ते सर्व इंद्रियांचे स्वामी पुरुषोत्तम श्री भगवान ऋषिकेश आहेत. भगवंत आणि त्यांचा सेवक यांच्यामधील संबंध अत्यंत मधुर आणि दिव्य असतो. सेवक हा भगवंतांची सेवा करण्यात सदैव तत्पर असतो आणि भगवंतही सतत आपल्या भक्ताची सेवा करण्याची संधीच पाहत असतात. भगवंत स्वतः आदेश देण्यापेक्षा ते त्यांच्या शुद्ध भक्तांच्या स्वतःपेक्षा ज्येष्ठतेचे स्थान देऊन त्यांचा आदेश स्वीकारण्यात अधिक आनंद मिळवतात. भगवंत हे स्वामी असल्याने प्रत्येकजण त्यांच्या आज्ञेखाली असतो आणि त्यांची आज्ञा देणारा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीच नाही. परंतु जेव्हा ते पाहतात की शुद्ध भक्त त्यांना आज्ञा देत आहेत, तेव्हा जरी ते सर्व परिस्थितीत अच्युत असले तरी त्यांना दिव्यानंद प्राप्त होतो. भक्तांच्या शुद्ध भक्त या नात्याने अर्जुनाला आपल्या भावंडांशी व चुलत्याशी युद्ध करण्याची मुळीच इच्छा नव्हती. परंतु दुर्योधन हट्टी असल्यामुळे आणि शांततामय वाटाघाटी करण्यास कधीच तयार नसल्यामुळे अर्जुनाला युद्धभूमी येणे भाग पडले. यासाठीच युद्धभूमीवरील उपस्थित ज्येष्ठ व्यक्तींना पाहण्यास तो उत्सुक होता. रणांगणावर शांततेचा प्रयत्न करण्याचा जरी प्रश्नच नव्हता तरी त्या व्यक्तींना पुन्हा पाहण्याची आणि एक अनावश्यक युद्धाची मागणी करण्यात ते किती कृत निश्चयी आहेत हेही पाहण्याची त्याची इच्छा होती. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा या श्लोकामध्ये अर्जुन भगवंतांना विनंती करतोय की त्याचा रथ त्यांनी युद्धाच्या मधोमध नेऊन घेऊन जावं. आणि इथे पहिल्या पॅराग्राफ मध्ये आपल्याला असं दिसतंय की भगवंतांना अर्जुनाने सांगितलेलं आहे बघा, की भगवंतांना अर्जुन सांगतोय. एकतर भगवंतांनी अर्जुनाचं सारथ्य स्वीकार केलेलं आहे, कारण अर्जुन हा भगवंतांचा अत्यंत लाडका सखा आहे आणि अत्यंत लाडका भक्त आहे. आणि म्हणूनच हे भगवंत असले तरी त्यांच्या अहेतुकी कॉजलेस मर्सी आपण म्हणतो ना, की कुठलंही निष्काम पद्धतीने ते जेव्हा कर्म केलं जातं भगवंतांची कृपा ही मिळतेच, अहेतुकी कृपा मिळते. आणि ती आपल्या अहेतुकी कृपेमुळेच ते आपल्या मित्राची सेवा करीत होते. ते आपल्या भक्तांवरील प्रेमात कधीच चुकत नाही, कारण भगवंत भक्त वत्सल आहेत. हो, जसं आपण म्हणू आता पुढच्या अध्यायांमध्ये जेव्हा आपण जाणतो की मग परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. असे हे जे भगवंत आहेत ना, हे भगवंत हे अजन्म आहे. हे पुढे आपल्याला जाणायचं, तुम्ही 18 दिवसाच्या अध्यायांमध्ये जाणलंच असेल. तर भगवंत कुठेही जन्म घेत नाहीत, ते अजन्म आहेत आणि ते प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत. आणि असे हे जे भगवंत आहेत हे अच्युत आहेत. आणि हे अच्युत आहेत म्हणजे काय, तर ते कुठल्याही प्रकारे काय म्हणतात ना त्याला, की खाली घसरू शकत नाहीत. म्हणजे च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर. तर यामध्ये भौतिकता ही क्षर आणि च्युतपणा दाखवते, परंतु अच्युत आणि अक्षर म्हणजे भगवंत आहेत, आध्यात्मिक आहेत भगवंत. आणि इथे कुठेही भगवंत खाली पडण्याची, त्यांना खाली घेण्याची अशी कुठली आपण असला विचारही करू शकत नाही. कारण जे अच्युत आहेत, जे सर्व इंद्रियांचे स्वामी आहेत, ते निश्चितच अतिशय काय म्हणतात ना सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे, की सर्वोच्च असं हे व्यक्तिमत्व आहे भगवंत म्हणजे. आणि म्हणूनच अशांनी अर्जुनाच्या आदेशाचं पालन करावं, परंतु त्यात भगवंतांनी घेणारा आनंद हा वेगळा आहे. जसं मी आता भीष्म आणि भगवंतांचं उदाहरण दिलं, कारण भगवंत हे भक्तवत्सल आहेत. जसं आधीच्या श्लोक मी म्हणून दाखवायचं कारण की भगवंतांना प्रत्येक वेळी येण्याची गरजही नव्हती, की त्यांनी आदेश दिला तर त्यांच्या अनेक त्यांचे जे काही आपण म्हणू की त्यांच्या हाताखाली असणारे आणि ज्यांना आपण म्हणतो त्यांचे ऍडमिनिस्ट्रेटर्स आणि ज्यांच्या थ्रू या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, युद्धाला त्यांनी इंद्रांना
आज्ञा दिली किंवा वायूला आज्ञा दिली, कुणालाही, की कुठल्याही गोष्टीची आपत्ती आणली आणि त्या गोष्टी घडवल्या तर त्यांना ते शक्य आहे सहज. पण प्रत्यक्ष भगवंत खाली येत आहेत, गोलोकामधून प्रत्यक्ष भगवंत खाली उतरतायत, कारण तिथे भगवंतांना भक्तवत्सल आहेत, त्यांना भक्तांचा सहवास हवाय हो. भगवंत भक्ताशिवाय राहू शकत नाही आणि भक्त भगवंतांशिवाय राहू शकत नाही. म्हणूनच भक्त भगवंतांसाठी नेहमीच विशेष असतं. आणि म्हणून सेवक हा भगवंतांची सेवा करण्यात सदैव तत्पर असतो आणि भगवंतही सतत आपल्या भक्ताची सेवा करण्याची संधीच पाहत असतात. भगवंत स्वतः आदेश देण्यापेक्षा ते त्यांच्या शुद्ध भक्तांना स्वतःपेक्षा ज्येष्ठतेचे स्थान देऊन त्यांचा आदेश स्वीकारण्यात अधिक आनंद मिळवतात. बघा की हा आनंद सुद्धा भगवंत मिळवतात, कारण त्या भक्तांचा आदेश ते, म्हणजे भगवंतांपेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही, पण भक्तांनी, अर्जुनाने भगवंतांना दिलेला आदेश त्यांनी आनंदाने स्वीकारणं हा त्यांचा आनंद आहे हो त्याच्यामध्ये. आणि भगवंतांना त्याच्यामध्ये अतिशय आनंद मिळतो आहे. आणि असा हा दिव्यानंद फक्त भगवंतच प्राप्त करू शकतात. इथे भगवंतांचा शुद्ध भक्त या नात्याने अर्जुनाला युद्ध करण्याची इच्छाच नाही हो. आणि म्हणून त्यांनी अर्जुनाने भगवंतांना विनंती केलेली आहे की माझा रथ तुम्ही कृपया रथाच्या मधोमध घेऊन चला, कारण त्याला त्या सगळ्या राजांना, त्याला सगळ्या आपल्या नातेवाईकांना, आपल्या आप्तांना जवळून बघायचं होतं की ते किती कृतनिश्चयी आहेत आणि ते किती तयार आहेत युद्ध करण्यासाठी. त्याला ते जाणून घ्यायचं होतं, कशा प्रकारे त्यांची तयारी आहे युद्धाची, आणि कुठे आणि कसे आहेत आणि कोणाशी तो युद्ध करणार आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी तो भगवंतांना विनंती करतोय की तुम्ही माझा रथ त्या युद्धाच्या मधोमध घेऊन चला. योत्स्यमानान् वेक्षेऽहं य एतेऽत्र समागतः धार्तराष्ट्रस्य धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. हरे कृष्णा. कुणाला वाचायचंय? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, वाचा. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याचे इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. तात्पर्य: दुर्योधन आपला पिता धृतराष्ट्र यांच्या सहकार्याने दुष्ट बेत आखून पांडवांचे राज्य बळकवणार होता हे उघड गुपित होते. दुर्योधनाच्या बाजूला मिळालेले सर्वजण हे एकाच माळ्यातील मणी असले पाहिजेत. असे लोक कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी आणि युद्धाला आरंभ होण्यापूर्वी त्यांना पाहण्याची अर्जुनाला इच्छा होती. पण शांततेच्या वाटाघाटींची बोलणी करण्याचा त्याचा मुळीच उद्देश नव्हता. शेवटी ही गोष्टही सत्य होती की त्याच्या निकट भगवान श्रीकृष्ण विराजमान होते आणि त्यामुळे अर्जुनाला विजयाची पूर्ण खात्री होती. तरी आपल्याला ज्यांच्याशी सामना करावायचा आहे त्यांचा बळाचा अंदाज घेण्याकरिता त्यांना पाहण्याची त्याला इच्छा होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. साधारण तोच श्लोक पुन्हा आपल्याला दिसतोय की अर्जुनाला त्यांना पाहण्याची इच्छा होती. कशा प्रकारे दुर्योधनाच्या बाजूला मिळालेले सर्वजण एकाच माळेतील मणी असले पाहिजेत आणि कोण आहेत हे या सगळ्या लोकांना जाणून घेण्याची अर्जुनाची इच्छा होती. मग हे सगळं कोण वर्तवतंय तर ज्याला दिव्य दृष्टी मिळालेली आहे, ज्याला दिव्य दृष्टी मिळालेली असा संजय आहे. व्यास मुनींनी संजयाला दिव्य दृष्टी दिली आणि तो आपल्या राजाला अगदी काय म्हणतात ना, यथोचित प्रत्येक बातमी आपल्या राजापर्यंत पोहोचवतोय. जसं आपण स्काईपवर आणि आजकाल व्हिडिओ कॉलवर एकमेकांशी बोलतो, तसं इथे संजय सगळं त्याला कुरुक्षेत्रामधली प्रत्येक क्षण दिसतोय आणि त्या प्रत्येक क्षणाची पूर्णपणे वार्ता तो आपल्या राजाला देतो. आणि म्हणून इथे संजय सांगतोय आता, संजय वाच एव मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुर्भयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे भरतवंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. तात्पर्य: या श्लोकात अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधण्यात आले आहे. गुडाका म्हणजे निद्रा, आणि जो निद्रेवर विजय प्राप्त करतो
त्याला गुडाकेश म्हटले जाते. निद्रा याचा अर्थ अज्ञान असाही होतो. अर्जुनाने श्रीकृष्णाशी असलेल्या त्याच्या सख्यत्व सख्यत्वामुळे निद्रा आणि अज्ञान दोन्हीही वरती विजय प्राप्त केला होता. श्रीकृष्णाचा शुद्ध भक्त असल्यामुळे तो श्रीकृष्णांना क्षणभरी विसरू शकत नव्हता, कारण भक्तांचा हाच खरा स्वभाव असतो. निद्रिस्त अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भक्त हा भगवान श्रीकृष्ण, त्यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करण्यापासून दूर राहूच शकत नाही. अशा रीतीने श्रीकृष्णाचे सतत स्मरण करून कृष्ण भक्त हा अज्ञान आणि निद्रा यावर विजय प्राप्त करू शकतो. यालाच कृष्ण भावना किंवा समाधी असे म्हणतात. ऋषिकेश किंवा प्रत्येक जीवाचे मन आणि इंद्रिय यांचे मार्गदर्शक या नात्याने दोन्ही सैन्यांच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश ते जाणू शकले. पुढे ते अर्जुनाला म्हणाले, हरे कृष्ण. हरे तर कृष्ण. अशा या संजयाने त्याच्या राजाला सांगितलंय, हे भरत वंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्हीही सैन्याच्या मधोभागी रथ उभा केलाय. कारण हे वर्णन आता धृतराष्ट्राने विचारलंय. हो, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. याला उत्तर देताना संजय सांगतोय, संजय सगळी माहिती देतोय धृतराष्ट्रांना. आणि म्हणून मग सांगतोय की भगवान श्रीकृष्णांना जेव्हा अर्जुनाने विनंती केली आहे, तेव्हा त्यांनी तो रथ तिथे मधोमध जाऊन उभा केलेला आहे. आणि इथे अर्जुनाला म्हटलेलं आहे गुडाकेशा. गुडाकेशा आपण या श्लोकामध्ये बघतोय की एव मुक्ता ऋषिकेशो गुडाकेशैन भारत. गुडाकेश म्हणजे की जो अर्जुन गुडाकेश आहे, याला गुडाकेश म्हणजे, गुडा म्हणजे काय, निद्रा, आणि त्या निद्रेवरती विजय प्राप्त करणारा म्हणजे केश, म्हणजे गुडाकेश. म्हणजे इथे निद्रा याला कुठल्या स्वरूपात म्हटलंय तर अज्ञानावर मात करणारा. निद्रेवर, जसं आपण म्हणतोय की रात्रंदिवस, मग जो भक्त असतो भगवंतांचा, त्याला रात्रंदिवस भगवंतांचं स्मरण असतं. हो, मग मग तो रात्रंदिवस भगवंतांचं, जसं इथे म्हटलंय की श्रीकृष्ण त्यांचे नाम, रूप, गुण, लीला यांचे चिंतन करण्यापासून तो भक्त दूर राहूच शकत नाही. अशा प्रकारे जो सतत भगवंतांचं नामस्मरण करतो, असा जो कृष्ण भक्त आहे, असा अर्जुन आहे, तो त्यांनी या निद्रा आणि अज्ञान या दोन्हीवरती मात केलेली आहे. हो, आणि म्हणून त्याला इथे गुडाकेश संबोधलेला आहे. आणि असा हा अर्जुन, ही जी भावना आहे, याला कृष्ण भावना. कारण जो याच्यावर मात करतो, जो अज्ञानावर मात करतो, तो निश्चितच त्या भावनेमध्ये पोचलेला असतो. त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये जेव्हा आपण 6व्या अध्यायामध्ये बघतो की जे अष्टांग योग आपण जेव्हा बघू, यम, नियम, आसन, प्रत्याहार, प्राणायाम, ध्यान, धारण आणि समाधी, समाधी ही अवस्था जी आहे ती आपल्याला त्या अष्टांग योगामध्ये प्राप्त होते. आणि तीच अवस्था कृष्ण भावनेमध्ये कशा प्रकारे प्राप्त केली जाते तर भक्ती योगाच्या माध्यमातून प्राप्त केली जाते. आणि म्हणूनच इथे भक्ती योगाबद्दल जे महात्म्य आहे ते आपल्याला पुढे निश्चितच जाणून मिळणारच आहे. पण भक्त जो भक्ती योगामध्ये असतो, तो भक्त निश्चित त्या कृष्ण भावनेमध्ये पोहोचतो की ज्याने या अज्ञानावर आणि त्या निद्रेवरती मात केलेली आहे, तोच त्यापर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणूनच ऋषिकेश किंवा प्रत्येक जीवाचं मन आणि इंद्रिय जाणणारे जे भगवंत आहेत, त्यांनी हे निश्चित अर्जुनाच्या मनातलं जाणलंय. कारण तो अर्जुनाच्या इंद्रियांनाही नियंत्रित करणारे भगवंतच आहे. हो, जो हृदयामध्ये प्रत्येकाच्या वसलेला आहे, तो परमात्मा भगवंत हे सगळ्याची काळजी घेत आहे आणि त्यांना निश्चित कल्पना आहे. आणि म्हणूनच हे सगळं जाणूनच भगवंत निश्चित अर्जुनाच्या विनंतीला मान देत आहेत आणि अर्जुनाची विनंती ऐकतायत. आणि असे हे भगवंत अर्जुनाला म्हणाले. बघा, या एकाच श्लोकामध्ये भगवंत बोलतायत. या पहिल्या अध्यायामध्ये भगवंत सर्व काही ऐकून घेतायत. हे उत्तम गुरुचं आपल्याला एक उदाहरण इथे दिसतंय. जसं गुरु शिष्याचं नातं आपण बघणार आहोत की गुरु भगवंत आहेत आणि शिष्य अर्जुन आहे. हे नातं आपल्याला जसं अध्यायागत आपल्याला ते उलगडताना दिसणार आहे. आणि ज्या अर्जुनाने पूर्णपणे जो भगवंतांना अगदी शरण गेलेला आहे, तो, कारण की त्याने गुरु मानलेला आहे भगवंतांना. आणि असे हे गुरु आहेत. हे गुरु या एकाच श्लोकामध्ये इथे बोलतायत. 25व्या एकाच श्लोकामध्ये भगवंत इथे बोललेले आहेत.
भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरुनिति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा. तात्पर्य, सर्व जीवांचे परमात्मा स्वरूप असलेले भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या मनात काय चालले होते हे जाणू शकले. या संदर्भात ऋषिकेश या शब्दावरूनच कळून येते की त्यांना सर्व काही ज्ञात होते. आणि अर्जुनाच्या संदर्भात पार्थ किंवा कुंतीपुत्र अथवा पृथेचा पुत्र हा शब्द सुद्धा तितकाच महत्वपूर्ण आहे. मित्र या नात्याने कृष्णांना अर्जुनाला सांगवायचे होते की अर्जुन हा त्यांच्या आत्तेचा म्हणजे पृथेचा पुत्र असल्यामुळे त्यांनी अर्जुनाचा सारथी होण्याचे मान्य केले आहे. अर्जुनाला आता उपस्थित कुरुवंशीयांकडे पहा असे सांगण्यामागे श्रीकृष्णाचा काय उद्देश होता? अर्जुनाला तेथे थांबून युद्ध करावयाचे नव्हते का? श्रीकृष्णांनी आपली आत्या पृथा हिच्या पुत्रांकडून अशी अपेक्षा कधीच केली नव्हती. मित्र सुलभ विनोद करून अशा प्रकारे श्रीकृष्णांनी अर्जुनाचे मन पूर्वीच ओळखले होते. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे या 25व्या श्लोकामध्ये फक्त भगवंत अर्जुनाला सांगू इच्छितात बघा की सगळ्या कुरुवंशीयांना पहा. इथे जमलेल्या सगळ्या कुरुवंशीयांना तू पहा. कारण सेनयोरुभयोर मध्ये जेव्हा त्या युद्धाच्या मधोमध जाऊन उभा राहतो तेव्हा ऋषिकेश प्रत्यक्ष भगवंत ज्यांनी अर्जुनाचं मन ओळखलंय आणि म्हणून अर्जुनाचा संदर्भ सांगताना ते पार्थ म्हणतायत पृथेचा पुत्र म्हणजेच त्यांच्या आत्याचा पुत्र. आणि म्हणूनच अर्जुन हा त्यांच्या आत्तेचा म्हणजेच पृथेचा पुत्र असल्यामुळे, कारण वसुदेवाची बहीण ही कुंती माता आणि म्हणूनच ती कृष्णांची आत्या आहे. आणि हा आत्याचा पुत्र म्हणजेच भगवंत प्रत्यक्ष अर्जुन आहेत आणि म्हणून त्यांनी अर्जुनाचा सारथी होण्याचं मान्य केलेलं असतं. उपस्थित कुरुवंशीयांकडे पहा असे सांगण्यामागे भगवंतांचा उद्देश काय होता? अर्जुनाला तेथेच थांबून युद्ध करावयाचे नव्हते का? श्रीकृष्णांनी आपली आत्या पृथा हिच्या पुत्रांकडून अशी अपेक्षा कधीच केली नव्हती. कारण की पांडव आहेत ते दैवी स्वभावाचे आहेत. मग अशी अपेक्षा भगवंत कधीच करणार नाहीत. पण जेव्हा तो रथ, कारण जे दैवी स्वभावाचे आहेत ते निर्मळ आहेत हो, मनाने निर्मळ आहेत, त्याच्या मनामध्ये करुणा दाटून येणार हे त्यांना माहिती होतं आणि म्हणूनच ते भगवंतांनी सगळं काही ओळखलेलं होतं. आणि म्हणूनच इथे भगवंतांची जी प्रतिक्रिया आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणूनच ज्या अर्जुनाला जेव्हा रथ मधोमध उभा करतात तेव्हा त्यांचे भीष्म पितामह, त्यांचे आप्त, त्यांचे गुरु अशा प्रकारे योग्य पद्धतीने दिसतात की तिथे अर्जुनाचं मन खचलंच पाहिजे. अर्जुनाला युद्ध करण्याची इच्छाच होणार नाही. कुठेतरी ही योजना आहे भगवंतांचीच. आणि म्हणून मित्रसुलभ विनोद करून अशा प्रकारे श्रीकृष्णांनी अर्जुनाचं मन पूर्वीच ओळखलेलं असतं. कारण ते प्रत्यक्ष भगवंत आहे, त्यांना काय दुसरं सांगायचं. आणि म्हणूनच त्यांनी ते ओळखूनच अर्जुनाला निवडलेलं होतं बघा. अर्जुन हा भगवंताचा अतिशय लाडका भक्त आणि सखा आहे. आणि म्हणून हा भक्ताच्या भावना आहेत ना त्या भगवंतांनी आधीच ओळखलेल्या असतात. हा भक्त अतिशय करुणामय असतो. त्याच्या मनामध्ये करुणा आहे, त्याला आनंद. ही जी 5 कारणं आपण अर्जुनाची बघणार आहोत ती सुद्धा आपण नंतर पुन्हा, आता जसं जसं आपण पुढे जाऊ तशा या श्लोकांमध्ये आपल्याला अर्जुनाच्या मनामधली कारणं निश्चित लक्षात येणार. तर आपण पुढे जाऊया. श्लोक क्रमांक 26. तत्रापश्य स्थितान् पार्थः पितॄन् अथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, हे पुस्तकामध्ये हे सेमच आहे ना का वेगळं आहे? काही वेगळं दिसतंय का? भाषांतर मध्ये सेम आहे. म्हटलंय थोडेफार सेम आहे. मी थोडेफार चालेल. नाही, ऍक्च्युली काहींची पुस्तकं जे एडिशन्स असतं ना मातादी, हे जे आहे हे मात्र अगदी ओरिजिनल. कारण हे जी आपण या पीडीएफ मधनं घेतलेलं आहे. पण काही थोडेसे असू शकतात, कारण आता इंग्लिश मध्ये सुद्धा मी बऱ्याचदा बघते
तर हे नाही, हे जे मराठीच आहे, माझ्याकडे आहे. ही मराठीच आहे. बरंच जुनं आहे. ते जे एडिशन्स असतात ना, ते जे लेटेस्ट असेल तर थोडाफार फरक असू शकतो माताजी, हा नाही हा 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 पण ओके. अगदी खूप नसतो माताजी, हा, थोडं. किंचित असेल. हा. हा, अगदी. त्या ठिकाणी दोन्ही पक्षांकडील सैन्यामध्ये आपले वाडवडील, आजे, शिक्षक, मामे, भाऊ, पुत्र, नातवंड, मित्र तसेच सासरे व हितचिंतक अर्जुनाने पाहिले. तात्पर्य: अर्जुनाने रणांगणावर आपले सर्व नातेवाईक पाहिले. त्याने भूरिश्वरा भूरिश्रवासारख्या आपल्या वडिलांचा समवयस्क व्यक्तींना, पितामह भीष्म आणि सोमदत्त, द्रोणाचार्य, कृपाचार्य यांच्यासारखे गुरु, शल्य आणि शकुनी यांच्यासारखे मामा, दुर्योधनासारखे भाऊ, लक्ष्मणासारखे पुत्र, अश्वत्थामासारखे मित्र, कृतवर्मासारखे हितचिंतक इत्यादी सर्व व्यक्तींना पाहिले. त्याने सैन्यात उपस्थित असलेल्या आपल्या सर्व मित्रांनाही पाहिले. हरे कृष्ण. हरे असं हे कृष्ण. जे वर्णन दिलेलं आहे की भगवंतांनी जेव्हा सेनेच्या सगळ्या त्या युद्धाच्या मधोमध रथ उभा केल्यानंतर अर्जुनाला काय दृश्य दिसतंय, तर त्यांनी भीष्म पितामह आपल्या द्रोणाचार्यांना तर बघितलंच, पण त्याच्याबरोबर तो आपल्या पितांसमवेत अशा ज्या आपल्या वडिलांच्या वयाच्या आणि अशा सगळ्या व्यक्तींना बघतो आहे. त्यानंतर आपल्या मित्रांना बघतो आहे, आपल्या मुलांच्या ठिकाणी असलेल्या अशा सर्वांना बघतोय. शकुनीसारखे मामा आहेत, दुर्योधनासारखे भाऊ आहेत. अशा प्रकारे त्यांनी असं वर्णन केलेलं आहे. तान तान समीक्ष स कौन्तेयः सर्वान् बन्धूनवस्थितान् कृपया परया विष्ठो विषिदन्नीम ब्रवीत. हरे कृष्ण. मला वाटतं इथे आपण अर्थच वाचूया फक्त. जेव्हा कुंतीपुत्र अर्जुनाने सर्व प्रकारच्या मित्रांना आणि नातेवाईकांना पाहिले, तो अतिशय करुणेने व्याकुळ झाला आणि त्याप्रमाणे म्हणाला. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं सिदन्ती मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. कशी अवस्था झालीये बघा अर्जुनाची. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे मित्र प्रिय कृष्ण, अशा या युद्ध करण्याच्या उत्सुकतेने माझ्या मित्रांना व नातलगांना उपस्थित पाहून माझ्या शरीराच्या अवयवांना कंप सुटला आहे असे मला वाटते आणि माझ्या तोंडाला कोरड पडली आहे. तात्पर्य: सज्जन मनुष्यांच्या किंवा दैवतांच्या ठिकाणी जे सद्गुण वास करतात, ते सारे सद्गुण जो भक्तांचा खरा भक्त आहे त्या कोणाच्याही ठिकाणी असतात. या उलट जो भक्त नसतो तो भौतिक गुणवत्तेच्या शिक्षणाने आणि सुधारणेने कितीही प्रगत झालेला असला तरी त्याच्या ठिकाणी दैवी गुणांचा अभाव असतो. असे असल्यामुळे रणांगणावर आपले सोयरे, धायरे, मित्र आणि नातलग पाहिल्यानंतर ज्यांनी आपसात युद्ध करण्याचा असा निश्चय केला होता, त्यांच्याबद्दल करुणेने तो एकदम अत्यंत व्याकुळ झाला. त्याच्या स्वतःकडील सैनिकांबद्दल विचार केला तर त्यांच्याबद्दल आरंभापासूनच सहानुभूती वाटत होती, परंतु विरुद्ध पक्षातील सैनिकांबद्दल सुद्धा त्याला करुणा आली, कारण त्या सैनिकांचा मृत्यू जवळ येऊन ठेपला आहे हे त्याने अगोदरच ताडले होते. आणि असे वाटल्यामुळे त्याच्या शरीराची गात्रे थरथरू लागली आणि त्याच्या तोंडाला कोरड पडली. त्यांची युद्धोत्सुकता पाहून त्याला काहीसे आश्चर्य वाटले. वस्तुतः सारी जमात, अर्जुनाने सारे निकटचे नातलग त्यांच्याशी लढवायला आले होते. त्यामुळे अर्जुनासारखा दयाळू भक्त अत्यंत व्याकुळ झाला. या ठिकाणी असा उल्लेख जरी केलेला नसला तरी कोणीही सहज कल्पना करू शकतो की अर्जुनाचे गात्र थरथरू लागली आणि त्याच्या तोंडाला कोरड पडली. एवढेच नव्हे तर तो करुणेनेही रडूही लागला होता. अर्जुनाची अशी स्थिती आणि त्याच्या दुर्बलतेमुळे आली नव्हती, तर शुद्ध सात्विक भक्ताचे लक्षण, जे सुहृदयता, त्या सुहृदयतेमुळे अर्जुनाच्या ठिकाणी अशी लक्षणे दिसू लागली, म्हणून असे म्हटले आहे.
हरे कृष्ण. असे हरे कृष्ण. यस्यास्ति भक्तिर्भगवत्यन् किंचना सर्वैर्गुणस्तत्र समासते सुरः हराव भक्तस्य कृतो महद्गुणा मनोरथे नासती धावतो बहिः. ठीक आहे, याची चाल आहे काही. तर सांगण्याचं उद्दिष्ट इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की भक्ताच्या सुहृदयतेमुळे, भगवंतांच्या शुद्ध भक्तांच्या ठिकाणी आढळणाऱ्या, तर याचा इथे आपल्याला श्री भागवतामधल्या अध्याय 5 18वा श्लोक, स्कंद 5 18वा अध्याय आणि 12वा श्लोक याचा हा संदर्भ दिलेला आहे की ज्याला पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याविषयी दृढ भक्ती आहे, त्यांच्याकडे देवतांमध्ये आढळणारे सर्व सद्गुण असतात, पण जो भगवत भक्त नाही त्याच्याकडे काहीच किंमत नसलेली केवळ भौतिक पात्रता असते. आणि याचे कारण म्हणजे मानसिक स्तरावरच अडकून पडल्यामुळे तो मोहमयी भौतिक शक्तीकडे निश्चितपणे आकर्षित होतो. म्हणजे इथे कुठेतरी भक्त अभक्तामधला फरक जाणवलाय, आध्यात्मिक आणि भौतिकतेमधला फरक दिलेला आहे की जो भक्त आहे त्याच्यामध्ये हे सद्गुण असणं हे निश्चित दाखवलेलं आहे. हो, निश्चित ही भगवंतांना माहितीच आहे, परंतु जो भगवत भक्त नाहीये, ज्याच्यामध्ये भक्ती नाहीये, त्याच्यामध्ये मात्र ही गुण आपण म्हणतो आडात नाही ते पोऱ्यात कुठून येणार. कारण जिथे श्रद्धाच नाहीये, भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे हो. आणि म्हणूनच जो भक्तच नसेल तर मग त्याच्यामध्ये या गुणांचा निश्चितच अभावच दिसेल. अर्जुनाने जेव्हा आपापसात युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित होऊन युद्धभूमीवर जमलेल्या आपल्या मित्रांना, सखे सोयऱ्यांना, नातेवाईकांना सगळ्यांना बघितलं तेव्हा त्याच्या मनामध्ये करुणा दाटून आली. हो, आपल्या सैनिकांबद्दल तर त्याला पूर्वीपासूनच सहानुभूती वाटत होती, कारण त्यांचा मृत्यू अटळ आहे हे त्याला माहिती होतं. आणि म्हणून हे सगळं मनामध्ये विचारांचा असा हल्लकल्लोळ माजला, विचारांचं असं सगळं पूर्ण अशा सगळ्या विचारांनी तो इतका भयभीत झाला आणि इतकं त्याचं गात्र गलित गात्र झाली, कारण त्याला त्याच्या अवयवांचा थरकाप झाला आणि त्याला कुठेतरी हाताला कंप सुटू लागला त्या अवयवांना. आणि तशा प्रकारे त्याची स्थिती झालेली आहे आणि त्याच्या तोंडाला कोरड पडलेली आहे. जसं आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट आपल्याला अतिशय टेन्शन आणते, किंवा आपण एखादी परिस्थिती समोर आली आणि आपल्याला अतिशय मनामध्ये टेन्शन आलेलं आहे, स्ट्रेस आला आहे, तर त्याची ही सिम्पटम्स असू शकतात. आणि अशाच प्रकारे हे सिम्पटम्स अर्जुनाचे आपल्याला दिसत आहेत की जो करुणेने अत्यंत व्याकुळ झालेला आहे आणि त्या व्याकुळ अवस्थेमुळे त्याच्या शरीराची अशी अवस्था झालेली आहे. वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं स्त्रंसते सहस्तात् हस्तात् त्वक्चैव परिरह्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी वाचू का माताजी? हा, वाचा वाचा. माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे, माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत, हातातून गांडीव धनुष्य गळू लागले आहे आणि त्वचेचा दाह होत आहे. तात्पर्य: शरीराचे दोन प्रकारे कंपन होऊ शकते आणि रोमांचही शरीरावर दोन प्रकारे उभे राहू शकतात. अशा घटना एकतर आध्यात्मिक भावोत्कटतेमुळे होऊ शकतात किंवा भौतिक परिस्थितीमधील अतिभयामुळे होऊ शकतात. दिव्य साक्षात्कारामध्ये भीती अजिबात नसते. या परिस्थितीतील अर्जुनाची लक्षणे ही जीवित हानीच्या भौतिक भयामुळे प्रकट झाली होती. इतर लक्षणांवरूनही हे स्पष्टपणे कळून आले. तो इतका अधीर झाला की त्याचे प्रसिद्ध गांडीव धनुष्य त्याच्या हातातून गळून पडले आणि अंतःकरणात दाह होत असल्यामुळे त्याला आपल्या त्वचेचाही दाह होत आहे असे वाटू लागले. जीवनाविषयीच्या भौतिक संकल्पतेमुळे अथवा देहात्म बुद्धीमुळे या सर्व गोष्टी घडतात. हरे कृष्ण. कारण तो पुढे भगवंतांनी त्याचं कारण सांगितलेलं आहे, कारण तो कुठेतरी भौतिकतेमध्ये आहे, तो सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय. आणि ज्याप्रमाणे तो भक्त आहे, मनामध्ये करुणा दाटून आलेली आहे, पण शारीरिक जे काही त्याला जे काही क्लेश होत आहेत, त्या क्लेश हे भौतिकतेमुळे होत आहेत. कारण भगवंत पुढे सांगतायत तू शरीर नाही आत्मा आहेस. पण आता तरी जेव्हा अर्जुन विचार करतोय तेव्हा त्याच्या शरीराच्या निगडीत या सगळ्या गोष्टींचा आपल्याला इथे आपल्याला उल्लेख आलेला आहे. कारण त्याच्या अंतःकरणात दाह होत असल्यामुळे त्याला आपल्या त्वचेचाही दाह होतोय, असं कुठेतरी भावनेत, अशा कुठेतरी तो मानसिकतेमध्ये गेला होता. कारण अशा प्रकारे तो शरीराशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींनी तो अतिशय व्याकुळ झालेला होता. याचं वर्णन इथे केलेलं आहे की अर्जुनाला काय वाटलंय आणि कशी त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. हरे कृष्ण. कुणाला इतरांनाही वाचायचं असेल हँडरेस. हा माताजी, तुम्ही वाचा माताजी, वनिता माताजी. आणि मग सायली माताजी मला तुम्ही पुढचा तुम्ही वाचा माताजी.
मला येथे यापुढे थोडा वेळ सुद्धा उभे राहणे शक्य नाही. मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे. हे केशव, हे कृष्णा, मला केवळ विपरीत घडण्याचीच लक्षणे दिसत आहेत. तात्पर्य: अर्जुनाचे धैर्य नाहीसे झाल्यामुळे तो युद्धभूमीवर उभा राहू शकत नव्हता आणि मनाच्या या प्रकारच्या दुबळेपणामुळे त्याला स्वतःचाच विसर पडत होता. भौतिक गोष्टींवरील अत्यंतिक आसक्ती मनुष्याला या गोंधळलेल्या अवस्थेत टाकते. भयम वितेया, मला येत नाही हे बघ संस्कृत वाचता. भयम द्वितीयाभिनिवेशत स्यात्. श्रीमद भागवत 11व्या स्कंदातला 2रा अध्यायामधला 34व्या श्लोकाचा संदर्भ आहे. ठीक आहे, वाचा माताजी. ज्या व्यक्तींवर भौतिक परिस्थितीचा आत्यंतिक प्रभाव झालेला असतो त्या व्यक्तींमध्ये या प्रकारचे भय आणि मानसिक असंतुलन आढळून येते. अर्जुनाला रणभूमीमध्ये विपरीत अशा दुःखमयी घटना दिसत होत्या व यामुळे शत्रूंवर विजय मिळवूनही तो आनंदी होणार नव्हता. निमित्ताने विपरीतानी हे शब्द महत्वपूर्ण आहेत. जेव्हा एखाद्या मनुष्याला आपल्या अपेक्षा निष्फळच होणार आहेत असे दिसून येते तेव्हा तो विचार करतो की मी येथे असण्याचे कारण काय. प्रत्येकाला स्वतःमध्ये आणि आपल्या स्वतःच्या कल्याणामध्येच आस्था असते. परमात्मा बद्दल कोणालाच आस्था नाही. श्रीकृष्णांच्या इच्छेनुसारच अर्जुन स्वतःच्या वास्तविक स्वार्थाबद्दल अज्ञान दाखवित होता. एखाद्याच्या वास्तविक स्वार्थ श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्यामध्येच आहे. बद्ध जीवाला याचा विसर पडतो म्हणून त्याला भौतिक दुःखे भोगावी लागतात. अर्जुनाला वाटले की युद्धातील त्याचा विजय हा केवळ त्याच्या शोकालाच कारणीभूत ठरेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी एक विचारू? बोला माताजी. आपण हे सगळे श्लोकात पाहतोय की अर्जुनाला काय वाटलं वगैरे असं, म्हणजे त्याला दुःख झालं, वेगवेगळ्या विविध प्रकाराने कसं दुःख झालं याचं वर्णन आहे सगळं. पण त्याचबरोबर पांडवांचं म्हणजे त्याच्या इतर बंधूंना पण असं काही झालं असेल ना, त्याबद्दल कुठे उल्लेख आहे का? नाही, कारण इथे कसं आहे माताजी की अर्जुनालाच निवडलेलं आहे भगवंतांनी. सारथ्य अर्जुनाचंच भगवंत करतायत. तर इथे युधिष्ठिर हा धर्मराज आहेच किंवा त्याचे बाकी जे भीम आपल्याला माहिती आहे. भीमाचं व्यक्तिमत्व कसं आहे माहितीये, नकुल सहदेव. तर इथे तरी आता भगवद्गीतेचा जेव्हा हे चालू आहे तर त्याचा संदर्भ कुठे मिळाला तर मी नक्की तुम्हाला माझ्या सिनियर आमच्या डिवोटीजना विचारून सांगेन. तरी कुठेही त्याचा संदर्भ भगवद्गीतेमध्ये तरी आता काही पाहण्यात नाहीये. आपण पुढे जाऊन भागवतामध्ये निश्चित उल्लेख आहे. मग युधिष्ठिराचं जेव्हा त्याला किंवा आधीचं सुद्धा आहे आणि मग त्याला राज्यावर बसवलं जातं वगैरे तेव्हा आहे. परंतु भगवद्गीता प्रत्यक्ष सांगताना ही अर्जुनालाच, कारण अर्जुन हा कॉमन माणसाचं म्हणजे आणि अर्जुन कृष्ण भक्त आहे असं दाखवलंय. पण बाकीचे पांडव पण होतेच ना कृष्ण भक्त. नक्कीच बाकीचेही त्यांनाही तसेच सगळे अनुभव आला असेल ना, म्हणजे मानसिक सगळे क्लेश हे बघून पण त्यांनाही होत असणारच. नक्कीच 16व्या अध्यायामध्ये जेव्हा भगवंत सांगतायत की दैवासुर संपद विभाग योगामध्ये भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू काळजी करू नको, कारण या सगळ्या व्यतिरिक्त तुम्ही पांडव हे दैवी स्वभावाचे आहात हे भगवंत सांगतायत. आणि म्हणूनच पांडव हे निश्चितच, आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा उल्लेख करताना आधीही सांगितलं की सगळ्याच अवहेलना, सगळी दुःख सहन केलेली आहेत पांडवांनी केलेली आहेत. तिथे एकटा अर्जुन नाहीये, कारण भगवंत आपल्या बरोबर आहेत या सगळ्याची पांडवांना जाणीव आहे. आणि म्हणूनच अगदी इंद्रप्रस्थापासून किंवा द्यूत खेळेपर्यंत आणि सगळ्या ज्या काही अवहेलनाला आणि अपमानाला सहन केलेलं आहे ते फक्त तिथे भगवंत आहेत आणि भगवंत आपल्या बरोबर आहेत. आणि निश्चित ही खात्री आहे, ही दृढता मनामध्ये आहे. इथे पांडवांचा उल्लेख होतोच, परंतु जेव्हा भगवद्गीता सांगितली जाते तेव्हा फक्त अर्जुनाच्या मनाचीच व्यथा इथे दाखवलेली आहे. कारण हा जो आहे हा भगवंतांचा प्रिय भक्त आहे आणि भगवंतांचं जे काही ज्याच्या मनातली, म्हणून इथे ज्या श्लोकामध्ये आपल्याला दिसतात इथे तुम्हाला 2 कारणं दिसतात. म्हणजे आधीचं करुणेचं कारण दिसलं पहिल्या श्लोकामध्ये आणि आता या श्लोकांमधनं आपल्याला अर्जुनाच्या मनाची जी काही धारणा आहे आणि त्याच्या मनातले जे विचार आहेत, कारण तो कुठेतरी सामान्य माणसाचं
प्रतिनिधित्व करतोय तो कुठेतरी भौतिकतेमध्ये आहे आणि त्याच्या मनातलं अज्ञान हे त्याला त्या गोष्टींमध्ये त्या प्रकारे घालतंय. आणि म्हणूनच इथे पुन्हा पुन्हा तेच सांगायचं आहे की हे अज्ञान त्याला कुठेतरी या सगळ्या भावनांमध्ये ढकलतंय. मग इथे इतर पांडवांचा उल्लेख केलेला नाहीये, कमी जास्त प्रमाणामध्ये सगळ्यांची हीच परिस्थिती असणार हा आहे. हा तो याचा काही संदर्भ असेल तर मी नक्की हा सांगेन, पण हा हे तोच प्रत्यक्ष माझ्या मनात आली एक्झॅक्ट हरे कृष्ण, त्याची काही हरकत नाही. एक विचारू नक्की का? काही संदर्भ असेल तर मी तुम्हाला याचा सांगेन, पण हरी आता तरी भगवद्गीतेमध्ये पूर्ण श्लोकांमध्ये बाकी कुणाचाही असा संदर्भ नाहीये. तर ओके ते फक्त जसं सगळ्या पांडवांचं नक्कीच ते दैवी स्वभावाचेच आहेत माताजी. ओके माताजी एक बोलू का? हा बोला. कारण रथामध्ये फक्त अर्जुन आणि श्रीकृष्णच असतात, हा दोघच जण असतात. त्यामुळे बाकीच्यांच्या भावभावनांचा विचार इथे गीतेमध्ये त्यांनी केला नसावा, कारण रथामध्ये फक्त ती दोघच जण आहेत हो हो आणि तेच मी सांगते. अर्जुन हा सगळ्यांचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून ते धरलाय, एक्झॅक्टली त्यामुळे बरोबर त्याचं धरलं बरोबर. असावं. त्यांना मी सांगितलं की बरोबर पण रथामध्ये रथामध्ये तोच फक्त आहे. ती दोघच जण आहेत. येस, युद्धाच्या ठिकाणी जरी पांडव सगळे असले तरी तिथे प्रत्यक्ष भगवद्गीता ही भगवंतानी फक्त अर्जुनालाच सांगितलेली हा आहे. म्हणजे त्या कारण ही रथामध्ये योजनाच दोघच जण भगवंताची असताना सांगितली गेली. कारण ही योजनाच भगवंतांची होती. कारण अर्जुन हा विषाद व्हावा, विषण्ण व्हावा ही भगवंतांचीच इच्छा होती आणि म्हणूनच त्या प्रकारे तो विषण्ण होईल याची भगवंतांना खात्री होती, कारण तो अतिशय करुणामय अशा भावनेचा होता. त्यातीलही पांडवांमध्ये तो अतिशय लाडका भक्त होता भगवंतांचा. आणि तो भक्त कशा प्रकारे करुणा त्याच्या मनामध्ये दाटून येऊ शकते, त्याच्या मनामध्ये कसे विचार, अशा प्रकारे म्हणून अर्जुनाची निवड केली. आणि म्हणून इथे पुन्हा पुन्हा तेच सांगण्यात येतं की भगवंतांनी मग सगळ्या पांडवांमधनं अर्जुनालाच का निवडले, कारण तो लाडका सखा तर होताच, पण त्यांचा अतिशय जवळचा भक्त, त्यांचा भगवंतांचा भक्त होता तो. मग सगळे भक्त होतेच, पण त्यातूनही भगवंतांनी ओळखून आणि मग याच्या मनामध्ये ही करुणा दाटेल, याच्या आता त्याला जे वाटतंय की त्याला वाटतंय की आनंद मिळणार नाहीये हे सगळं करून, मी जरी यांच्यावर विजय प्राप्त केला तरी मला काय आनंद मिळणार आहे, माझ्या भावांना मारून अशा प्रकारे मी जर रणभूमीमध्ये जरी लढलो तरी मला या शत्रूंवर विजय मिळवून मला काय आनंद प्राप्त होणार आहे. हे त्याचं दुसरं कारण आहे. पहिलं कारण आहे त्याच्या मनातली करुणा आणि दुसरं कारण आहे आनंद वाटत नाही. आणि म्हणून इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की परमात्म्याबद्दल कोणालाच आस्था नाहीये. श्रीकृष्णांच्या इच्छेनुसार अर्जुन स्वतःच्या वास्तविक स्वार्थाबद्दल अज्ञान दाखवित होता, कारण इथेही अर्जुन रिप्रेझेंट करतोय, त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये आता अज्ञान आहे सगळं. आणि अर्जुनाला कुठेच काही कन्व्हिन्स करायचं नाही. हो, अर्जुन हा भगवंतांचा भक्त आहेच आणि त्यांनी भगवंतांना पुरेपूर जाणलेलं आहे. पण इथे आपल्यापर्यंत हे ज्ञान पोहोचावं आणि कशा प्रकारे अर्जुनाची परिस्थिती होऊ शकते हे भगवंतांनी योजनेने केलेलं आहे सगळं. आणि म्हणून इथे सांगण्याचं मतितार्थ हा आहे की बद्ध जीवाला जिथे स्वतःला भोगता समजतो, मी या भौतिकतेमध्ये आहे, मी याचा भोगता आहे, मी याचा मालक आहे, माझ्यामुळे गोष्टी घडतायत, तेव्हा जेव्हा तुम्ही असा मीपणामध्ये अडकताय तेव्हा तो बद्ध जीव म्हटला जातो, कारण तो कुठेतरी भौतिकतेमध्ये अडकलेला आहे. आणि म्हणूनच या त्रिगुणांचा प्रभाव जे पुढे जाऊन आपण जाणणार आहोत, पण तुम्हाला कुठेतरी 18 दिवसांमध्ये याचा सगळ्यांचा संदर्भ आहे म्हणून मी या गोष्टीचा उल्लेख करतेय. कारण हा बद्ध जीव म्हणजे काय, कारण तुम्ही त्या स्वतःला त्याचं काय म्हणतात ना, मालकी हक्क त्या गोष्टीचा स्वतःला दर्शवता, परंतु तो मालकी हक्क हा भगवंतांचा असतो. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. हो, कारण सगळ्याचे भोक्ता ते भगवंत आहेत, कारण त्यांच्यापासूनच सगळं आहे. हो, इथे या देहाचा सुद्धा मालक भगवंत आहेत. हो, देह सुद्धा आपला नाहीये, ते हा आपण भगवंतांनीच सर्वपदी लक्षात दिलेला आहे. ठेवलं पाहिजे. हेच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच तो अहम बाजूला ठेवणं हे अतिशय आहे बद्ध जीवाला. म्हणून आपल्याला विसर का पडतोय भगवंतांचा, कारण आपण भौतिकतेमध्ये रमतोय, आपण या सगळ्या गोष्टींमध्ये रमतोय, आपल्याला सगळ्याची मला हे हवंय, मला ते हवंय, मला तेही हवंय, मला हेही हवंय. मी आणि हे केलं, मी ते केलं असं आपण Yes. सांगतो. अशा या भौतिकतेमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा त्या कर्माच्या बंधनात आपण अडकतो आणि आपण बद्ध होतो त्या कर्मांनी, आणि मग त्या कर्माची फळं सुद्धा आपल्यालाच भोगायला लागतात. आणि म्हणूनच त्याची जी काही, कारण दुःखालयम अशाश्वतम आहे. हो, हे जे भौतिक जग आहे हे दुःखालयम अशाश्वतम म्हटलंय भगवंतांनी. जन्म मृत्यू जरा व्याधी यांनी आपण ग्रासलेलो आधीच आहोत
आणि त्याच्यात आपण जर या कर्माच्या सगळ्या मालकी हक्कांना जाणलं की मी हे करतोय आणि मी हे आहे, माझं हे सगळं, माझं घर, माझी बायको, माझा नवरा, माझी मुलं, माझं हे, माझं, मला प्रमोशन हवंय, कारण आपण सगळं मी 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 द्वारेच असतं. आणि म्हणून या गोष्टींमुळे आपण कुठेच ती कृतज्ञता दाखवत नाही, आणि म्हणून तिथे भगवंतांविषयीचा झालेलं विस्मरण हेच आपल्याला कुठेतरी त्या कर्मामधल्या बंधनांमध्ये अडकवत आहे, आणि मग त्या कर्माचे भोगही आपल्यालाच भोगायला लागतात. पण इथेच जर त्या कर्मांना पूर्णपणे भगवंतांना अर्पण केलं तर त्या कर्मांचे भोगही भोगायला लागणार नाहीत आणि ती बद्धताही येणार नाही. हे जाणणं खूप आवश्यक आहे. आणि म्हणूनच भगवंत पुढे जाऊन सांगतायत की तटस्था शक्तीवर आपल्याला भगवंतांनी ठेवलंय, की जिथे आध्यात्मिक, आपण पराशक्तीचाच भाग आहोत, आपण आध्यात्मिक आहोत मूळ, पण आपल्याला विस्मरण झालेलं आहे या भौतिकतेमुळे, कारण आपण रमलोय या भौतिकतेमुळे, आपण त्याचा आस्वाद घेण्यात रमलेलो आहोत, म्हणून आपल्याला आध्यात्मिकता नकोय, आपण भगवंतांचं विस्मरण करतोय, आणि म्हणूनच हे विस्मरण झाल्यामुळे आपण ती बद्धतामध्ये, आपण कुठेतरी त्या सगळ्या भौतिकतेमध्ये बद्ध होतो. हे पुढे जाऊन आपल्याला ऐकायचंच आहे. मी आता थोडासा त्याचं वर्णन केलं, पण पुढे अनेक आपल्या पुढच्या भक्ती योगांमध्ये याचा पुन्हा पुन्हा उल्लेख येणारच आहे. तर आपण अजून मला वाटतं एक 2 श्लोक घेऊन मग थांबूया, कारण तसा पूर्ण अध्याय होणार नाही आणि मला घाई नाही करायची. तर त्यामुळे आपण श्लोक घेऊया 1-2-3. न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे, न कांक्षे विजयं कृष्ण, न च राज्यं सुखानि च. हरे मी कृष्ण. वाचू का? बोला बोला, नक्की, कोणी वाचा, असं काही नाही. हरे कृष्ण. या युद्धामध्ये माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे कसे कल्याण होणार आहे हे मला कळत नाही. आणि हे कृष्णा, त्यापासून प्राप्त होणारे विजय, सुख आणि राज्य याची इच्छा देखील मी करू शकत नाही. तात्पर्य, स्वतःचा वास्तविक स्वार्थ हा श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्यामध्येच आहे, याचे बद्ध जीवांना अज्ञान असते. यासाठीच ते शारीरिक संबंधांमुळे आकर्षित होतात, कारण अशा संबंधांमुळे आपण आनंदी होऊ शकू असे त्यांना वाटते. जीवनाबद्दलच्या अशा अंध कल्पनेमुळे त्यांना भौतिक सुखाच्या कारणांचाही विसर पडतो. अर्जुनाला क्षत्रियांच्या नीतिमूल्यांचा सुद्धा विसर पडल्याचे दिसून येते. असे सांगितले जाते की 2 प्रकारच्या व्यक्ती, उदाहरणार्थ श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष आज्ञेनुसार युद्धभूमीवर लढता लढता मृत्यू पावणारा क्षत्रिय आणि आध्यात्मिक जीवनाला पूर्णपणे वाहून घेतलेला संन्यासी, या 2 प्रकारच्या व्यक्ती मृत्यूनंतर शक्तिमान आणि दैदिप्यमान अशा सूर्यलोकामध्ये प्रवेश करण्यास पात्र होतात. नातलगांची तर सोडाच, पण स्वतःच्या शत्रूचीही हत्या करण्यास अर्जुन टाळाटाळ करीत आहे. ज्याप्रमाणे एखाद्याला भूक नसेल तर त्याचा स्वयंपाक करण्याकडे कल नसतो, त्याचप्रमाणे अर्जुन युद्ध करू इच्छित नव्हता, कारण त्याला वाटत होते की स्वतःच्या नातलगांची हत्या करून जीवनामध्ये काहीच आनंद नाही. आता त्याने वनामध्ये जाऊन एकांतवासात वैफल्यग्रस्त जीवन जगण्याचा निर्णय घेतला होता. क्षत्रियांना इतर कोणताही व्यवसाय स्वीकारता येत नसल्याने क्षत्रिय या नात्याने त्याला स्वतःच्या अस्तित्वाकरिता एका राज्याची आवश्यकताही होतीच. तथापि अर्जुनाकडे राज्यच नव्हते. आपल्या चुलत्यांशी व बांधवांशी युद्ध करणे आणि आपल्या पित्याद्वारे वारसाने चालत येणाऱ्या राज्यावर पुन्हा हक्क सांगून ते राज्य प्राप्त करण्याची एकमात्र संधी अर्जुनाकडे होती. पण असे करणे अर्जुनाला आवडत नव्हते, म्हणून तो स्वतःला वनात जाऊन एकांतवासात वैफल्यग्रस्त जीवन व्यतीत करण्यास योग्य समजत आहे. हरे कृष्ण. हरे हरे. कृष्ण. इथे अर्जुनाच्या भावनांचं पूर्णपणे वर्णन केलेलं आहे, आणि म्हणून ते वर्णन करताना अर्जुन स्वतःची नीतिमूल्य विसरलाय, आणि तो कुठे कसा विसरला आहे की तो एक क्षत्रिय असल्याचं सुद्धा विसरला आहे, की त्याचं कर्तव्य काय आहे क्षत्रिय म्हणून हे सुद्धा तो विसरलाय, कारण त्याच्या मनामधली जी घालमेल चालू आहे. आणि म्हणूनच इथे सांगितलेलं आहे की श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष आज्ञेनुसार युद्धभूमीमध्ये लढता लढता मृत्यू पावणारा क्षत्रिय आणि आध्यात्मिक जीवनाला पूर्णपणे वाहून घेतलेला संन्यासी, या 2 प्रकारच्या व्यक्ती मृत्यूनंतर शक्तिमान आणि दैदिप्यमान अशा सूर्य लोकामध्ये प्रवेश करण्यास पात्र. आणि म्हणून पुढे जाऊन जेव्हा भगवंत आता कारणाची
कारण मीमांसा म्हणजे त्याचं जेव्हा विवेचन करून उत्तर देणार आहेत अर्जुनाला, तेव्हा भगवंत तेच सांगणार आहेत की तू एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रियाचं कर्तव्यच विसरलाय ते अर्जुन पूर्णपणे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की जो लढता लढता मृत्यू पावणार आहे तो आपलं कर्तव्य पूर्णपणे बजावणार आहे. त्याचप्रमाणे समाधी घेतलेला, त्याचप्रमाणे एक जर संन्यासी असेल, त्यांनी जर आपल्या घरदाराला सोडून आणि त्यांनी जर आपल्या आपण म्हणतो ना की एक तो मार्ग अवलंबलेला आहे आणि तो संन्यासी आहे, त्यांनी अशा प्रकारे स्वतःला तयार केलेला आहे की ज्याप्रमाणे तो तो पूर्णपणे आध्यात्मिक जीवनाला त्यांनी वाहून घेतलेला आहे. आणि पूर्ण आध्यात्मिकतेमध्ये वाहून घेतल्यानंतर त्याने जेव्हा आपली समाधी घेतलेली आहे तेव्हा तो समाधीग्रस्त, कारण तेवढी त्याची पातळी आहे. हे जेव्हा आपण अष्टांग योगामध्ये जाणू की त्याच्या इंद्रिय आणि मनावरती पूर्णपणे ताबा घेऊन जेव्हा तो समाधीस्थ, मग यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधी या प्रत्येक याच्यामध्ये काही गोष्टींना तो अवलंबतो संन्यासी, आणि तो आपल्या मन आणि इंद्रियांवर पूर्णपणे काबू मिळवून तो भौतिकतेमध्ये पूर्णपणे भौतिकतेपासून दूर गेलेला आहे. आणि त्याला कुठल्याही गोष्टी, मग तिथे आपण म्हणतो आहोत की जसं आपण म्हणतो की भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया आणि अनर्थ निवृत्ती. मग या संन्यासाने ती अनर्थ निवृत्ती प्राप्त केलेली आहे, कारण तो कुठल्याही भौतिकतेमध्ये अडकलेला नाहीये. आणि अशा प्रकारे तो जेव्हा समाधी घेतो त्या आध्यात्मिक अशा परिपूर्ण अशा अवस्थेमध्ये पोहोचून जेव्हा तो समाधी घेतो तेव्हा हा संन्यासी आणि जो क्षत्रिय आहे, ज्याने आपलं कर्तव्य चोख बजावलेलं आहे आणि तो मृत्यू पावलेला आहे, जो लढता लढता मृत्यू पावलाय, त्याला स्वर्ग सुखाची प्राप्ती निश्चित होणार आहे, कारण त्याने पुण्यकर्म केलेलं आहे आणि अशांना निश्चितच त्या स्वर्ग सुखाची प्राप्ती होणार आहे. हे भगवंत सांगतायत. पण तरीही अर्जुनाच्या मनातली जी घालमेल आहे ती का आहे? कारण मला जरी मी यांना मारलं तरी मला आनंद मिळणार नाहीये, माझ्याकडे आता राज्य नाहीये आणि आपल्या चुलत्यांची आणि बांधवांची युद्ध करून आपल्या पित्याद्वारे वारसाने चालत येणाऱ्या राज्यावर पुन्हा हक्क सांगून ही जरी त्याच्याकडे संधी असली तरी ते अर्जुनाला आवडत नव्हतं. जसं इथे म्हटलंय उदाहरण देऊन की एखाद्याला खाण्याची इच्छा नसेल, त्याला भूकच नसेल पोटामध्ये, तो स्वयंपाक करायला जाईलच कसा? हो, तो स्वयंपाक करायला त्याची इच्छाच होणार नाही. त्याचप्रमाणे अर्जुनाला जर इथे ते विजय प्राप्त करण्याचाच आनंद वाटत नाहीये तर तो युद्ध करायला जाईलच कसा पुढे? अशा प्रकारे याची मनस्थिती इथे दर्शवलेली आहे. आणि म्हणून तो स्वतःला वनात जाऊन एकांतवासात वैफल्यग्रस्त जीवन व्यतीत करण्यात योग्य समजत आहे. मग अशा वेळेला त्याला वाटतंय की मी युद्ध करून काय मिळणार आहे मला? या चुलत्यांशी, माझ्या भावंडांनाच मी मारून जर मी तो राज्य प्राप्त केलं तरी मला काय त्याच्यामध्ये आनंद मिळणार आहे? आणि म्हणून त्याला वाटतंय की सगळं सोडून सरळ आपण वनामध्ये जाऊन तिथे संन्यास घ्यावा आणि तिथे वैफल्यग्रस्त असं जीवन व्यतीत करावं. किं नो राज्येन गोविंद किं भोगैर्जितेन वा येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगः सुखानि च त इमेव स्थिता युद्धे प्राणान् त्यक्त्वा धनानि च आर्या आचार्याः पितरः पुत्रात् तथैव च पितामहः. आता हे श्लोक 4 एकत्र आहेत. मातुलः श्वशुरः पौत्रः शालाः सम्बन्धिनस्ततः एतान् हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किं तु महित्कृते निहत्य धार्तराष्ट्रान् न का प्रीतिः स्यात् जनार्दन. तर या चारही श्लोकांचा अर्थ इथे आहे आणि थोडं तात्पर्य असेल त्याचं. तर आपण हे श्लोक घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे गोविंद, ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची, सुखाची व जीविताची देखील इच्छा करावी, तेच जर आता रणांगणावर युद्धाकरिता सज्ज झाले आहेत, तर मग आम्हाला त्या सर्वांचा काय लाभ आहे? हे मधुसूदना, जेव्हा गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेहुणे व इतर नातलग आपल्या जीवनाचा व संपत्तीचा त्याग करण्यास तयार आहेत आणि माझ्या समोर उभे आहेत, तेव्हा जरी त्यांनी मला मारले तरी मी त्यांना मारण्याची इच्छा कशासाठी करावी? हे जनार्दना, पृथ्वीच काय तर तिन्ही लोकांच्या राज्याच्या बदल्यातही
मी त्यांच्याशी लढण्यास तयार नाही. धृतराष्ट्राच्या पुत्रांना मारून आम्ही कोणता आनंद मिळवणार? तात्पर्य, अर्जुनाने अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना गोविंद म्हणून संबोधले आहे. कारण श्रीकृष्ण हे इंद्रियांच्या आणि गायींच्या आनंद प्राप्तीचे केंद्रस्थान आहे. अर्जुन या महत्वपूर्ण शब्दाचा उपयोग करून दर्शवू इच्छितो की त्याच्या इंद्रियांचे समाधान कशामध्ये आहे हे श्रीकृष्णांनी जाणले पाहिजे. आमची इंद्रिय तृप्ती करणे हे गोविंदांचे कार्य नव्हे. जर आपण श्री गोविंदांची इंद्रिये संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला तर आपोआपच आपली इंद्रियेही संतुष्ट होतात. भौतिक दृष्ट्या प्रत्येकाला आपली इंद्रिय तृप्ती करावयाची असते आणि आपण मागू ती वस्तू भगवंतांनी द्यावी अशी त्यांची इच्छा असते. जीवांच्या योग्यतेप्रमाणे भगवंत त्यांची इंद्रिय तृप्ती करतील, पण त्यांच्या अतिलोभाची पूर्तता मात्र भगवंत करणार नाही. याच्या उलट मार्गाने मनुष्य जेव्हा जातो, म्हणजे जेव्हा एखाद्या इंद्रियाच्या इंद्रिय तृप्तीची अजिबात इच्छा न करता श्री गोविंदांच्या इंद्रियांची तृप्ती करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा श्री गोविंदांच्या कृपेने जीवाच्या सर्व इच्छांची पूर्तता होते. आपल्या कुटुंबातील व्यक्तींविषयीचे अर्जुनाचे प्रगाढ प्रेम या ठिकाणी अंशतः दिसून येते, कारण त्याला त्यांच्याबद्दल स्वाभाविक करुणा होती आणि यासाठीच तो युद्ध करण्यास तयार नव्हता. प्रत्येकाला स्वतःचे ऐश्वर्य आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना दाखवण्याची इच्छा असते, परंतु अर्जुनाला भीती वाटते की त्याचे सर्व नातलग आणि मित्र रणांगणावरती मारले जातील आणि विजयानंतर प्राप्त होणाऱ्या वैभवामध्ये तो कोणालाच सहभागी करू शकणार नाही. भौतिक जीवनाबद्दलचे हे एक नमुनेदार उदाहरण आहे. आध्यात्मिक किंवा दिव्य जीवन हे अगदी भिन्न असते. एखाद्या भक्ताला भगवंतांची इच्छापूर्ती करावयाची असल्याने तो भगवंतांच्या सेवेसाठी सर्व प्रकारचे ऐश्वर्य स्वीकारू शकतो, आणि जर भगवंतांची इच्छा नसेल तर मात्र तो कवडीचाही स्वीकार करणार नाही. अर्जुनाला त्याच्या नातलगांना मारावयाचे नव्हते, आणि खरोखरच जर त्यांना मारणे आवश्यक असेल तर श्रीकृष्णांनी स्वतः त्यांना मारावे अशी त्याची इच्छा होती. या क्षणी अर्जुनाला माहित नव्हते की रणांगणावर येण्यापूर्वीच श्रीकृष्णांनी त्यांना मारले होते आणि त्याला फक्त श्रीकृष्णांच्या हातातील साधन बनावयाचे होते. त्याला फक्त निमित्त मात्र व्हावयाचे होते. या वस्तुस्थितीचा उलगडा पुढील अध्यायांमध्ये करण्यात आला आहे. भगवंतांचा स्वाभाविक भक्त असल्याने अर्जुनाला त्याच्या दुष्ट चुलत्यांचा व बांधवांचा सूड घेणे आवडले नाही, पण या सर्वांची हत्या करणे ही भगवंतांचीच योजना होती. भगवत भक्त हा दुष्टांचा सूड घेऊ इच्छित नाही, पण दुष्टांनी केलेला भक्तांचा अपराध भगवंत कधीच सहन करत नाही. स्वतःच्या अपराधांबद्दल भगवंत एखाद्या व्यक्तीला क्षमा करू शकतात, पण भक्तांना दुखविणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला भगवंत क्षमा करीत नाहीत. म्हणून दुष्टांना क्षमा करण्याची इच्छा अर्जुनाला असली तरीही त्यांचा वध करण्यासाठी भगवंत दृढ निश्चयी होते. हरे हरे कृष्ण, हरे कृष्ण. कृष्ण. खूप सुरेख असं वर्णन केलेलं आहे. राखे कृष्णा मारे के, मारे कृष्णा राखे के. हे खूप अगदी इथे मला तो श्लोक आठवतं की राखे कृष्णा मारे के म्हणजे की कृष्णांना ज्यांना रक्षण करायचंय, कृष्णांना ज्यांचं रक्षण करायचंय त्यांना कोणीही मारू शकत नाही, परंतु राखे कृष्णा मारे के आणि मारे कृष्णा राखे के, मग ज्यांना कृष्णांना मारायचं असेल त्यांचं रक्षण कोणीही करू शकत नाहीत. आणि हेच इथे साठवायचंय की भगवंतांच्या इच्छेशिवाय गवताचं पात देखील हलू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला जे पहिल्या काही ओळींमध्ये वर्णन केलेलं आहे की स्वतःच्या आनंदासाठी नाही तर भगवंतांच्या आनंदासाठी जो जगतो आणि जो त्या आनंदामध्ये आनंद मागतो तो भक्त असतो. जो भौतिकतेमध्ये जगतो आहे तो फक्त स्वार्थापोटी आपलाच आनंद, पण जो भगवंतांच्या आनंदासाठी व्याकुळ आहे, ज्याच्यातनं मी
त्या गोष्टींची इंद्रिय तृप्ती. आणि म्हणूनच मग त्याच्यासाठी सुद्धा काही ओळी आहेत की जो स्वतःच्या इंद्रियांसाठी, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करतो तारो नाम काम छे, म्हणजे ती काम वासना आहे. पण जो भगवंतांच्या इंद्रिय तृप्तीसाठी काम करतो त्याचं नाव प्रेम आहे. आणि ते भगवंताच्या भक्तीचं, भगवंतांच्या भावभक्ती, प्रेमभक्तीमध्ये केलेलं प्रेम आहे. म्हणूनच असा भक्त त्या प्रेमभक्तीच्या टप्प्यापर्यंत तेव्हाच जाऊ शकतो जो स्वतःच्या इंद्रियांपेक्षा भगवंतांना तृप्त करण्याची, भगवंतांची इंद्रिय तृप्त करण्यासाठी जेव्हा परिश्रम घेतो, जेव्हा इच्छा करतो, तेव्हा निश्चितच आपोआपच त्याचीही इंद्रिय तृप्त होत असतात. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगता आहेत की अशा प्रकारे हे इथे जेव्हा सांगितलेलं आहे की अर्जुनाला भीती वाटते, कारण आपण बघा एखादी गोष्ट केल्यानंतर ते गाजवण्याची जी भौतिकता आहे ही नॅचरल भौतिकता आहे बघा, की आपण एखादी विजय मिळवलाय तर आपलं कौतुक झालं पाहिजे त्या नातलगांकडून. पण इथे अर्जुनाच्या मनामध्ये ती अगदी सामान्य भौतिकता आली की मी जरी विजय मिळवला तरी माझा तो विजय आनंद मी कोणाबरोबर शेअर करू किंवा कोणासमोर मी तो दाखवू, कोण माझं कौतुक करणार आहे, कोण माझं कौतुक करायला आहे, ही अतिशय या वैभवामध्ये मी कोणालाच सहभागी करू शकणार नाही. हे भौतिक जीवनाबद्दलचं अतिशय नमुनेदार उदाहरण भगवंतांनी दिलं आणि हे सांगितलेलं आहे, प्रभुपादांनी इथे नमूद केलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत अर्जुनाच्या मनामध्ये या भावना आहेत की अर्जुनाला त्यांना मारायचं नव्हतं, ते त्यांना भगवंतांनीच मारावं अशी त्याची इच्छा होती. पण त्याला त्याही गोष्टीचं अज्ञान आता होतं जे 11व्या अध्यायात आपल्याला उलगडणार आहे. भगवंत म्हणतायत सव्यसाची तू फक्त निमित्त मात्र आहेस, मी या सगळ्यांना कधीच ठार मारलेलं आहे. तिथे आपल्याला भगवंतांच्या त्या विश्वरूपामध्ये सगळे भीष्म पितामहान सकट सगळे कुरु ज्या अधर्माच्या बाजूनी आहेत, कौरवांच्या बाजूनी, ते सगळे भगवंतांच्या तोंडात पटापट उड्या मारतायत आणि ते कोणी दाताखाली ठेचले जात आहेत. तर या सगळ्याचं उद्दिष्ट काय की भगवंतांनी त्या सगळ्यांना कधीच ठार मारलेलं आहे, फक्त अर्जुन एक निमित्त मात्र होतोय. मग त्याचं उदाहरण सांगताना एखादी सर्जन जर सर्जरी करत असेल तर त्याचं जे इन्स्ट्रुमेंट असतं ते त्याचं निमित्त असतं, पण तो करणारा, सर्जरी करणारा तो सर्जनच असतो हो. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत की तू फक्त निमित्त मात्र आहे, मी या सगळ्यांचा नाश केलेला आहे. स्वतःच्या अपराधाबद्दल भगवंत एखाद्या व्यक्तीला क्षमा करू शकतात, पण जो भक्ताचा अपमान करतोय त्याला कधीही क्षमा नाही, जो वैष्णवाचा अपमान करतोय त्याला कधीही क्षमा नाही. आणि म्हणूनच दुष्टांना क्षमा करण्याची अर्जुनाला इच्छा असली तरी त्यांना वध करण्यासाठी भगवंत दृढ निश्चयी होते. कारण भगवंत परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवान युगे युगे. भक्तांचं रक्षण भगवंतांना करायचंय, त्याचबरोबर दुष्टांचा नाश भगवंतांना करायचंय. आणि म्हणूनच इथे भीष्मांचं उदाहरण भगवंतांनी का दिलेलं आहे, कारण जे अधर्माच्या बाजूने आहेत त्यांचा नाश हा निश्चितच आहे, हेच भगवंतांना इथे दाखवून द्यायचंय. आणि म्हणूनच या सगळ्यावरून आपल्याला गीता अनेक गोष्टी सांगते की प्रत्येक गोष्टीतून आपल्याला तो अप्रोच, प्रत्येक गोष्टीतून आपल्याला ते अनेक गोष्टी शिकण्याची इथे गरज आहे. आणि म्हणूनच इथे भीष्मांचं जे उदाहरण आहे हे अशा प्रकारे जाणून घ्यायचं आहे की जो अधर्माच्या बाजूने आहे, जो अयोग्यतेच्या बाजूने आहे, त्याचा नाश हा निश्चितच आहे, हे भगवंत इथे अगदी उदाहरणासह आपल्याला समजावून सांगतात. आणि म्हणूनच या सगळ्या दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवंत हे दृढ निश्चयी होते. तर मला वाटतं काही श्लोक राहिलेत आपले 10-12, आपण थोडं थांबूया. आता 6 झालेत, मला कुठे घाई नाही करायची, तर आपण आज थोडं थांबूया आणि आपल्या तिसऱ्या भागामध्ये आपला हा अध्याय पूर्ण होईल. 99.9% आपण मंगळवारी भेटूच या. साधारण 3 वाजता माझा वर्ग घेण्याची इच्छा आहे. तर तुम्हा सगळ्यांना शक्य आहे का 3 वाजता? हो, 3 वाजताच बरं. हो, 3 लवकर वाजता घेतलेलं चालेल. बरं. 3 ते 4:30 भेटूया मंगळवारी, नक्की नक्की. हो हो. 3 शक्यतो वाजता मग लवकर शनिवारी असलेलं बरं आहे. माताजी शनिवारी पण 3 3 वाजताच वाजताच असेल घ्या. ना? हो, आपण पुढच्या शनिवारी लवकर ठेवू माताजी, नक्की. चालेल. येस, धन्यवाद. मंगळवार आणि शनिवार तुम्ही सगळ्यांनी निश्चित धरा आता. मंगळवारी सुद्धा 3 ते 4:30 आणि शनिवारी सुद्धा साधारण 3 ते 4:30 असाच आपण वर्ग ठेवू. फक्त सेकंड आणि चालेल. फोर्थला उशिरा. हा, म्हणजे आता विश्वजित प्रभूजी अटेंड करू शकतायत ना, मग त्याप्रमाणे त्यांनाही अटेंड करतायत. मग आपण एक 4-4:30 भेटूया आणि असं 6 पर्यंत घेऊया. त्याप्रमाणे आपण ठरवूया तसा. चालेल. कोणाची मेसेज काही बघून हरकत नाही ना? आम्ही आपण आता तरी 3 ते 4:30 घेऊ. 3 वाजताच विश्वजित प्रभूजी तुम्हाला, मेसेज बघून आम्ही जॉईन होतो. येस, विश्वजित प्रभूजी तुम्हाला कशी वेळ सुटेबल आहे शनिवारी?
शनिवारी पण चालेल माताजी. तसं 3 वाजता ठेवलं तर 3-3:30 वाजता, ठीक आहे, कारण ठीक मला आहे. सुट्टी असते त्यामुळे मी घरीच असतो, ओके, त्यामुळे हरे मी कृष्ण. अटेंड करू शकतो. चालेल, हो. हरे मग कृष्ण. चालेल, मग आपला 3ची प्रयत्न वेळ तोच आहे. ठरवू. चालेल, मग 3 ठीक आहे. वाजताच ठेव. येस माताजी, येस, नक्की. काहीही बदल असले तरी मी ग्रुपवर सगळ्यांना सांगेन, एखाद दुसऱ्या कारणाने असेल, पण मंगळवारी 99.99% आपली वेळ बहुतेक 3चीच असेल, तर मी तसं ग्रुपवर निश्चित सांगेन. ठीक आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. मी हरे रेकॉर्ड कृष्ण. हरे होते. कृष्ण. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी.